आम्ही सन्मान्य खासदार राणेसाहेबांचा आशीर्वाद घेऊन निवडणुकीच्या मैदानात उतरलो. खरी तर स्वबळावर निवडणूक लढायची इच्छा नव्हती. इतके वर्ष आम्ही राणेसाहेबांच्या आदेशावर चाललो. मी आजही कुठेही असलो तरी आमचा पूर्ण पक्ष शिवसेना राणेसाहेबांच्या आदेशावरच चालते. खूप प्रयत्न झाले पण काही त्याच्यामध्ये निकाल लागत नव्हता. दिवस वाया जात होते. म्हणून राणेसाहेब स्वतः बोलले की तुम्ही थांबू नका, निवडणुकीला उतरा. स्वबळावर तर स्वबळावर. आता ते सगळं तुम्हाला माहिती आहे, मी काय परत ते सगळं रिपीट करणार नाही. आता जेव्हापासून आम्ही इकडे मालवण, सावंतवाडी, वेंगुर्ला इथे डायरेक्ट शिवसेना हा पक्ष म्हणून आम्ही मैदानात आहोत आणि कणकवलीमध्ये आम्ही शहर विकास आघाडी म्हणून मैदानात आहोत. प्रतिसाद चांगला दिसतोय. म्हणजे कणकवलीला काल जी सभा झाली ते आपण कोणालाही विचारून घ्या की कशी सभा झाली ती आणि लोकांचा प्रतिसाद कसा होता. एका सभेमध्ये प्रतिसाद 100% असतो असंही मानणाऱ्यातलं मी नाही. पण एकंदरीत तिकडच्या आमच्या उमेदवारांना आणि इकडच्या आमच्या उमेदवारांना एक पोषक वातावरण आहे निवडून यायचं. आमच्या इकडच्या मालवणच्या उमेदवार ह्या अतिशय शांत, संयमी, कुठेही भ्रष्टाचाराचा डाग न लागलेला आणि सेवाभावी आहेत, विनम्र आहेत, लोकांपर्यंत पोचणारे आहेत आणि पारदर्शक कारभार करतील म्हणून आम्ही त्यांना आमच्या पक्षातून उमेदवारी दिलेली आहे आणि त्यांनी आमच्या पक्षातून उमेदवार म्हणून लढायचं ठरवलं आहे. तेच जर तुम्ही समोर बघितलं, कुठल्याही बाकीच्या उमेदवारांचं बघितलं तर मी त्याच्यावर आता एक पत्रकार परिषद आता घेणारच आहे की समोरच्या उमेदवारांनी जात प्रमाणपत्र हे कसं खोटं दाखवलं. भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांनी जर सुरुवातच आपण खोटं बोलून करतो, आपण काय लोकांची सेवा करणार आहोत. आपण आपल्या स्वार्थासाठी जर आपण लोकांना गाफील ठेवणार आहोत, खोटं बोलणार आहोत लोकांशी, तर आपण सेवा करू शकणार नाही. असं माझं मत आहे. ते मी आता संध्याकाळी जेव्हा पत्रकार परिषद घेईन तेव्हा बोलीनच. पण जिथे जिथे आम्ही वॉर्डमध्ये जातो आहे, शहरामध्ये फिरतो आहे, लोकांचा एक उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला दिसतो आहे. लोकांना आता शिवसेनेला मतं टाकायची आहेत. मालवणमध्ये आपला नगराध्यक्ष शिवसेनेचा असावा, नगरपालिकेवर शिवसेनेचा झेंडा फडकावा, हे लोकांच्या मनात आहे असं दिसतं आहे.